सुरेखा आज काय स्पेशल? आज हे काय चिकन आणलंय, चिकन बनवायचं आहे. मंडळी बघा, चिकन आणलंय आज 1 किलो. आज मस्तपैकी झणझणीत चिकन. आणखी काय त्याच्याबरोबर? घावणे, चिकन आणि भाकरी. चिकन आणि भाकरी. हा. तर मस्तपैकी मंडळी आज बेत आहे. मस्तपैकी चिकन घेऊन आले आहे. त्याला मी लावून ठेवलंय मीठ, आलं लसूण पेस्ट आणि मालवणी मसाला आणि थोडी हळद, हे सगळं लावून ठेवलंय. चला आता मग पुढची प्रोसेस बघूया.